नमस्कार मंडळी, मी गीतकार रोहिता शेवले, तालुका संगमनेर येथून महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे। माझी कविता स्वरचित असून कवितेचे शीर्षक आहे पांचाट लग्न। आतापर्यंत आपण जे सहकार्य केलं त्याबद्दल प्रथम सर्व काव्यप्रेमी रसिकांचे मी आभार मानित आहे। संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम तरुण मुला-मुलींनी माझी कविता जरूर ऐका। आपल्या जीवनात या कवितेचा नक्की फायदा होईल आणि मला या अंतिम फेरीसाठी आपण आपलं मोलाचं सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती। तसेच कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया लिहून जरूर कळवा। कवितेला सुरुवात करीत आहे। मुला मुलींनो पळून जाऊनी नका करू रे लग्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। तुम्ही पळून गेल्यावरी आई बापाला खपणार नाही, झुरून झुरून मरतील ते या जगासमोर अब्रूच्या पायी। किती जणांचे आई बाप झाले मनोरुग्ण, किती जणांचे आई बाप झाले मनोरुग्ण, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। मुला मुलींनो पळून जाऊनी नका करू रे लग्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। पैसा खर्चून शिक्षण केलं काय झाली त्यांची चूक, संसाराच्या कटकटीत त्यांना नाही भेटलं सुख। बोल बोल करता गेलं आयुष्य थोडं उरलं जगणं, बोल बोल करता गेलं आयुष्य थोडं उरलं जगणं, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। मुला मुलींनो पळून जाऊनी नका करू रे लग्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। तुमच्या सुखासाठी हितासाठी केली आयुष्यभर चाकरी, कधी पोटभर कधी उपाशी खाल्ली आळणी भाजी भाकरी। सतवून काही वेडी माया पोटी पुन्हा नाही उग्न, सतवून काही वेडी माया पोटी पुन्हा नाही उग्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न। मुला मुलींनो पळून जाऊनी नका करू रे लग्न, मुला मुलींनो पळून जाऊनी नका करू रे लग्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, आई बापाच्या संसारात नका आणू रे विघ्न, नका आणू रे विघ्न।